नमस्कार, दैनिक गोमंतकमध्ये स्वागत। क्रिसमस जवळ आलाय आणि आजपासून 10वा दिवस आपल्याला नवीन वर्षातही येणार आहे। सर्वच पर्यटकांना जुन्या वर्षाला बाय म्हणण्यासाठी गोव्यात जाण्याची इच्छा असते किंवा आपल्यापैकी अनेक जण जाऊन येतातही। मात्र गोव्यातल्या नेहमीच्या प्रसिद्ध ठिकाणांव्यतिरिक्त तुम्हाला इतर ठिकाणं माहिती आहेत का? किंवा गोव्यात वर्दळीच्या समुद्र किनाऱ्यांशिवायही दुसरी शांत ठिकाणं आहेत आणि ती तुम्हाला बघायची आहेत का? तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आणि फक्त तुमच्याचसाठी आहे। पर्यटनाच्या दृष्टीने गोवा हे सर्वात महत्त्वाचं राज्य असलं तरी गोव्यातील काही निसर्गरम्य ठिकाणं अजूनही आपलं निसर्ग सौंदर्य जपून पर्यटकांपासून लांब आहेत। तुम्हाला सुद्धा गोव्यात शांत पर्यटकांची वर्दळ नसलेल्या ठिकाणी फिरायचं असेल तर अशा 5 ठिकाणांची माहिती आज आम्ही तुम्हाला देणार आहोत। पहिलं ठिकाण आहे अरवलेम लेणी। प्राचीन कालखंडात 6व्या शतकातील अरवलेम लेणी किंवा पांडव लेणी त्यांच्या आर्किटेक्चरच्या मिश्रित प्रकारामुळे चर्चेचं केंद्र बनली आहे। ही लेणी गोव्यात असणाऱ्या सर्वोत्तम स्थानांच्या श्रेणीत आहे। या जागेची शांतता तुम्हाला अनुभवायची असेल तर इथे कसं पोहोचता येईल? पणजी कदंबा बस स्टँड पासून 29 किलोमीटर अंतरावर वास्को द गामा रेल्वे स्थानक आहे। तिथून 46 किलोमीटर आणि डिचोळी अर्थात बिकोलिमच्या दक्षिणेस 9 किलोमीटर अंतरावर ही लेणी आहे। असंच एक दुसरं पर्यटन स्थळ आहे हार्लेम फॉल्स। गोव्यातील सर्वात सुंदर धबधब्यांपैकी हा एक आहे। जगाचा अजून याच्याकडे कानाडोळाच आहे। इथे असताना रुद्रेश्वर मंदिर आणि जवळील अरवलेम लेणी बघायला मिळते। इथे कसं पोहोचता येईल बरं? सर्वात जवळचं गाव म्हणजे डिचोळी आणि अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या सँक्लिम धबधब्यापर्यंत पोहोचण्यासाठी पणजी आणि मापुसा येथून वाहतूक उपलब्ध आहे। पुढचं स्थळ आहे रेहोना गुहा। या गुहेत बौद्धकालीन समृद्ध इतिहास दडलेला आहे। या गुहेत सुंदर बौद्ध शिल्प आणि चित्र सापडतील। आतील बाजूचे खडक बौद्ध भिक्षूच्या आसनाची भूमिका बजावतात असेही या स्थानाबद्दल बोललं जातं। आता या ठिकाणी कसं पोहोचता येईल? तर अर्थात गोव्यात आल्यावर तिलोमल कर्डी या गावापासून 10 मिनिटांच्या अंतरावर आपल्याला या रेहोना गुहा सापडतील। आता चौथं स्थळ आहे चोरला घाट। गोव्यातील चमकदार उपनगरांमध्ये हरवलेले कदाचित गोव्यातील एक अतिशय उत्तम आणि गुप्त ठिकाण आहे। उष्णकटिबंधीय जंगलांसह असलेले गोव्यातील हे सुंदर हिल स्टेशन आहे। कुटुंब आणि मित्रांसोबत आठवड्याच्या शेवटी मज्जेसाठी जायचं असेल तर हे ठिकाण तुमच्यासाठी अतिशय उत्तम आहे। पुढचं आणि शेवटचं स्थळ आहे आमची लेडी ऑफ द माउंट, जिथे शांतीचं राज्य आहे अशा एका छोट्या टेकडीवर असलेली ही जागा। चर्च ऑफ अवर लेडी ऑफ द माउंट ही वास्तुकला आणि इतिहासाचा एक उत्कृष्ट नमुना आहे। हे गोव्यातील एक सुंदर आणि गुप्त ठिकाण खाली असलेल्या चमकत्या किनाऱ्यांवर कायमच लक्ष ठेवून असतं। तेव्हा पुढच्या वेळी गोव्यात याल तर ही ठिकाणं बघायला अजिबात विसरू नका।